बाजारात असं मस्तपैकी ढोकळं ठेवलेलं असलं ना, की तोंडात पहिल्यांदा पाणी सुटतं. तर म्हटलं आपण घराकडे जाऊन करून बघूया, आपणाक पण जमता काय? तर मस्तपैकी ढोकळं आणि बरोबर हिरवी चटणी केलंय. पहिल्यांदा इकडे कढीपत्ता जाऊन काढून घेऊन आलेले आहे. तर आज मी नाश्त्यासाठी इथे ढोकळा चटणी बनवतीये. तर पहिल्यांदा 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन जे आहे ते चाळून घेतलंय आणि व्यवस्थित मोजून 1.5 वाटीच्याच प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 1 वाटी ताक घेतलेलं आहे. हे पातळ ताक आहे. ताक जर नसेल ना, तर अर्धी वाटी दही वापरलं तरीही चालू शकतं. दही वापरल्यानंतर उरलेलं पाणी वापरायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे हळद पावडर घातलेली आहे. रंग छान येतो ढोकळ्याला हळद वापरल्यामुळे. 4-5 मिरच्या आणि आल्याचा तुकडा मी बारीक असा वाटून घेतलाय, म्हणजे मिरची आणि आल्याचा हा ठेचा घालून घेते आतमध्ये. इथे मी 2 चमचे भरून साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे आतमध्ये काय होतं, ढोकळा रसरशीत व्हायला मदत होते आणि घशामध्ये मुख्य म्हणजे अडकत नाही. हे मिश्रण जे आहे ना, ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आतमध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत. मस्त असं मिक्स झालं पाहिजे आणि एकदम पातळ पण होता कामा नये किंवा एकदम जाड पण होता कामा नये. मध्यम असं हे मिश्रण झालं पाहिजे. मिश्रण जे आहे ना, जास्त प्रमाणामध्ये जर पातळ झालं, तर काय होतं, आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित फुगणार नाही किंवा जाळी पडणार नाही. तसंच तो व्यवस्थित असा शिजणार सुद्धा नाही आणि फोडणीचं जे पाणी आपण सगळ्यात शेवटी वर ओतणार ना, ते व्यवस्थित असं शोषलं जात नाही आतमध्ये. बॅटर जर जास्त घट्ट प्रमाणात झालं ना, तर घशात अडकल्यासारखा होतो ढोकळा. तर इथे आपलं परफेक्ट असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता एक कढई घेतली आहे. कढईमध्ये 1 तांब्याभर पाणी घातलंय आणि वर एक स्टँड ठेवलेला आहे. वर झाकण ठेवून आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे ना, त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावताना ना व्यवस्थित सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं. कडांना सुद्धा व्यवस्थित तेल लावायचं. म्हणजे कसं ढोकळा आपण बाहेर काढतो ते व्यवस्थित असं बाहेर पटकन असा निघतो मग तो. 10 मिनिटं झालेली आहेत. बॅटर आपण बाजूला ठेवून दिलेलं त्याला आणि मस्तपैकी असं मिक्स झालेलं आहे आपलं बॅटर. तुम्ही बघू शकताय आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकताय. छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे बॅटरला. एकदम पातळ पण नाहीये आणि एकदम जाड पण नाहीये. आता या बॅटरमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे भरून तेल घालून घेतेय. तेल घातल्यामुळे काय होतं, घशात अडकत नाही पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे. मस्तपैकी चकाकी येते ढोकळ्यावर आणि महत्त्वाचं म्हणजे मस्तपैकी मऊ असा बनवून तयार होतो. मीठ आणि तेल घातल्यानंतर व्यवस्थित असं पुन्हा एकदा इथे फेटून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथे इनो घालतेय. तर इनोचं जे 1 पॅकेट आहे ते 1.5 वाटी पिठासाठी आपण 1 पॅकेट जे आहे ते वापरणार आहोत. जर तुम्हाला चमच्याने घालायचं असेल तर 1 चमचा भरून एवढं हे इनो घालायचं आहे. तुम्हाला चमच्याचं प्रमाण पण मी इथे दाखवलेलं आहे. 1 टीस्पून एवढं घालायचं आहे आतमध्ये. त्याच्यावर इथे मी थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे इनो आपलं छान असं ॲक्टिव्हेट होणार आहे. आता आपल्याला छान असा फेटून घ्यायचा आहे. फक्त फेटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, की आपल्याला एकाच साईडने हे फेटायचं आहे. दोन्ही बाजूने असं फिरवायचं नाहीये. डाऊल एकाच बाजूने छान असं फेटून घ्यायचं आणि आपल्याला हे 2 ते 3 सेकंदासाठी फक्त ढवळून घ्यायचं आहे. छान असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. या ट्रेमध्ये इथे घालून घेते सगळं बॅटर मी. पहिल्यांदा जे पाणी गरम करत ठेवलेलं ना, ते छान असं गरम झालेलं आहे पाणी. आता हे जे भांडं आहे, ते व्यवस्थित असं स्टँडवर ठेवून द्यायचं आणि वर झाकण ठेवायचं. आता हा जो ढोकळा आहे, तो आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर आता 15 मिनिटं झालेली आहेत. मी एकदा उघडून बघतीये. तर मस्तपैकी फुललेला आहे. तुम्ही बघू शकताय. छान असा फुललेला आहे हा. आता एक सुरी घेतलेली आहे. सुरी घालून मी इथे चेक करून बघणार आहे. इथे बघू शकताय सुरीला थोडंसं असं चिकटल्यासारखा झालेला आहे. त्यामुळे मी अजून 5 मिनिटं मस्तपैकी शिजवून घेणार आहे. आता ढोकळा शिजतोय तर पटकन मी इथे चटणी बनवून घेते. तर पहिल्यांदा कोथिंबीर घेतलेली आहे 1 मूठभर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 मिरच्या घातलेल्या आहेत. 2 चमचे इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे डाळवं. जर तुमच्याकडे डाळवं नसतील तर शेव घेतलात तरी चालेल किंवा बुंदी असेल तर बुंदी 2 चमचे घ्या. त्याच्यानंतर इथे लसणीच्या 4 पाकळ्या घातलेल्या आहेत. आल्याचे छोटे-छोटे 4 तुकडे घातलेले आहेत. जिरं अर्धा चमचा घातलेला आहे आणि चवीप्रमाणे इथे मीठ घातलेलं आहे. आतमध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि आतमध्ये पाणी घालून इथे चटणी आपल्याला मस्तपैकी बारीक अशी करून घ्यायची आहे. डोळ्याच्या पिवळ्या रंगाबरोबर ही हिरवी चटणीचं कॉम्बिनेशन एकदम सुंदर दिसतं. त्याचबरोबर हिरवी चटणीमुळे आपला जो ढोकळा आहे तो पचायला सुद्धा पटकन मदत होते. तर इथे माझी चटणी मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे हिरवीगार अशी. मी बाजूला ठेवून देते.
आता इथे एक मी फोडणी बनवते. तर एक कढलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चमचाभर तेल घालून घेतलंय. तेल छान गरम झालं की आतमध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी मस्तपैकी फुटली पाहिजे. त्याच्यानंतर एक चमचाभर जिरं घातलंय. हिंग घालायचं आहे. वर मी अशा चिरून मिरच्या घेतलेल्या आहेत. उभ्या मिरच्या घातल्यात तरीही चालू शकतं आणि त्याच्यावर इथे मस्तपैकी हिरवागार कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि ही फोडणी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची एकदा. आता इथे फोडणीवर मी अर्धा कप एवढं पाणी घालून घेतेय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं पाणी फोडणीमध्ये. आता आतमध्ये मी एक चमचाभर इथे साखर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करायचं. हे पाणी थोडंसं कोमट आहे, हे मी बाजूला ठेवून देते. इथे आपला आता ढोकळा बनवून तयार झालेला आहे. मस्तपैकी ढोकळा झालेला आहे. 20 मिनिटं लागतात पूर्ण ढोकळा बनवून तयार व्हायला. आता हा मी काढून बाहेर थंड करून घेते. थंड झाल्यानंतर पहिल्यांदा अशा कडा सोडवून घ्यायच्या. एकदा कडा सोडवल्या ना की पटकन बाहेर येतो, कारण आपण भांड्याला ऑलरेडी तेल लावून घेतलेलं ना. पटकन असा हा बाहेर आलेला आहे बघा ढोकळा. मस्तपैकी बनवून तयार झालेला आहे. ढोकळ्याला किती मस्त रंग आला आहे ते बघा. एकदम पिवळा ढम्मक असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे आणि मस्त असं जाळीदार असा झालेला आहे. आता इथे ढोकळा कापून घेते मी. तर पहिल्यांदा असं मधोमध कापून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूनी कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असा ढोकळा कापून घेणार आहे. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये वड्या हव्या असतील ना, त्या प्रमाणामध्ये वड्या करून घ्यायच्या. मस्तपैकी स्पॉन्जसारखा लुसलुशीत असा आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. फोडणीचं हे जे पाणी आहे ना, ते सगळ्या ढोकळ्यावर व्यवस्थित असं इथे स्प्रेड करून घेते. त्याच्यानंतर इथे मी कोथिंबीर घालून घेते वर. तर इथे मस्तपैकी आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. एक पीस मी तुम्हाला तोडून पण दाखवते. मस्त पिवळा कलर आलेला आहे. त्याचबरोबर बघू शकताय तुम्ही परफेक्ट अशी जाळी पडलेली आहेत आणि मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. मी तर ढोकळं बनवलं. आता तुम्ही सुद्धा करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.